मित्रांनो, हा बाळूमामा मंदिर आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर हे आहे लोणावळ्याजवळ आणि खूप शांत, खूप मस्त मंदिर आहे. मी तर विनंती करतो सगळ्यांनी यावं. पूर्ण लोणावळा खंडाळा व्ह्यू पूर्ण इथून दिसतो. तुम्हाला शांतता पाहिजे, पीस पाहिजे, नक्की यावा. पावसाळ्यात या, उन्हाळ्यात या, 12 महिन्यात कधीही या. गुगलमध्ये सर्च करा, टायमिंग वगैरे दिवस वार सगळं मेन्शन आहेत. हे बघा, खूप छान व्ह्यू आहे, खूप सुंदर व्ह्यू आहे. कमेंट्स लाईक नका करू, पण मंदिरात या आणि आशीर्वाद घ्या. मी फर्स्ट टाइम आलो आहे माझ्या आयुष्यात या मंदिरात. खूप छान आहे. मेन म्हणजे हे मंदिर खूप आकर्षित, खूप सुंदर मंदिर, खूप साफ.